काकाली आणि माझ्या आजोबाली जर त्या ठिकाणी शब्द दिला असेल आणि तुम्ही मला जर आशीर्वाद दिला असेल मताच्या माध्यमातून, तर हा कार्यकर्ता कुठेही कमी पडणार नाही, कुठेही त्या ठिकाणी मी कमी पडलेलो नाही. अशा लहान मुलींनी एका प्रांजळ मनाने त्या ठिकाणी विनंती केली आणि आपण 5,000 लोकांना त्या ठिकाणी डोल चालू करू शकलो. तो अधिकारी जाता जाता इथल्या मातीला त्याला हातात घेतलं, कपाळाला लावलं आणि म्हणलं, या भूमीली जो मान सन्मान आम्हाला दिलेला आहे, या महाराष्ट्राच्या भूमीली, या कर्ज जामकेच्या भूमीली, हे आम्ही आयुष्यात कधी विसरणार नाही, असा तो संदेश त्या ठिकाणी त्याला दिला. दादा तुम्हाला आठवत असेल, तुम्ही उपमुख्यमंत्री होता, मी नुकताच आमदार झालो होतो आणि 2 महिन्यातच आपलं सरकार आलं लोकांच्या विचाराचं. आणि मी पहिलं काम काय तुमच्याकडे घेऊन गेलो असेल तर कर्जत तालुक्यासाठी बस डेपो द्या अशी विनंती करण्यासाठी दादा मी आलो होतो. तुम्ही विचारलं, अरे बस डेपो कशाला, जामखेडलाच डेपो आहे, श्रीगोंदाला डेपो आहे, कर्जतला डेपो बसेल का? मी म्हटलं, दादा फक्त अधिकाऱ्यांना बोलवा, माझ्याकडे काय अडचण आहे मी तुम्हाला सांगतो, आणि मग ती अडचण समजून घ्या, मग तुम्हाला योग्य वाटलं तर निर्णय त्या ठिकाणी द्या. मग तुम्ही परब साहेबांना बोलवलं, मंत्री होते, अधिकाऱ्यांना बोलावलं, बैठक झाली. त्या बैठकमध्ये कर्जतला एक बस डेपो व्हावा अशी इच्छा कर्जतच्या प्रत्येक नागरिकाची होती. त्याचं मुख्य कारण असं होतं की बऱ्याच गावामध्ये वस्त्यांवर अजून सुद्धा बस जात नाही, मुलांना छोट्या टेम्पोमध्ये यावं लागतं, कोणालाही हात दाखवावा लागतो, मुलींना कधी कधी अंधार होऊन सुद्धा ते घरी पोहोचत नाही, अशी परिस्थिती त्यांची असते. मग अशा परिस्थितीमध्ये पालकांना कुठेतरी भीती वाटायची, काही मुलींना तर शाळेपासून त्या ठिकाणी मुकावं लागलं. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्यानंतर निकषात कर्जतला बस डेपो बसत नसताना सुद्धा कर्जतच्या सर्व मुला मुलींसाठी, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसाठी आणि इथं आर्थिक उन्नती व्हावी यासाठी दादा तुम्ही इथं बस डेपो मंजूर केला महाविकास आघाडीच्या काळामध्ये, यासाठी या सर्व लोकांच्या वतीने मी तुमचे आभार व्यक्त करतो. दादा 80% काम झाले, 2 महिन्यामध्ये 90%च्या पुढे जाईल आणि पुढच्या 6 महिन्यामध्ये छोट्या आणि मोठ्या बसेस या ठिकाणी येणार आहेत, ज्याचे जेणेकरून इथे असलेल्या मुला मुलींना शाळेत द्यायला जायला बऱ्यापैकी सोपं होणार आहे. त्याच्याचबरोबर मी जेव्हा गावात फिरायचो, मला माता भगिनी भेटायच्या, म्हणजे मुली लहान मुला मुलींच्या आई भेटायच्या, तेव्हा तो दुष्काळ होता तुम्हाला आठवत असेल. आपण या भागामध्ये टँकरच्या माध्यमातून त्या ठिकाणी सेवा म्हणून पाणी दिलं होतं आणि ते देत असताना महिला यायच्या, माता भगिनी मला भेटायच्या आणि म्हणायचं काही कर, पण येत्या काळामध्ये आमच्या डोक्यावरचा हंडा काढ. त्याचं मुख्य कारण असं आहे, एक तर घरात पाणी येत नाही, पण माझ्या मुलाला आणि माझ्या मुलीला कधी कधी शाळेत पण जावं लागत नाही, पण पाणी आणण्यासाठी एखाद्या विहिरीवर जावं लागतं. आणि मग रोज रोज जर ही मुलगी आणि मुलगा जर त्या ठिकाणी पाणी आणण्यासाठी गेला तर त्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. त्यामुळे ह्या माझ्या पुढच्या पिढीकडे बघून, कर्जत आणि जामखेडमध्ये प्रत्येक गावामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना तुला आणता येईल का याचा विचार त्या ठिकाणी कर. दादा मुश्रीफ साहेब इथं पालकमंत्री होते, जल जीवन मिशन फक्त केंद्राची योजना नाही, ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारची योजना आहे. मुश्रीफ साहेबांना तुम्ही विचारा, मी कर्जत आणि जामखेडच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामसेवक, अधिकारी सगळे असतील, सरपंच असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन सर्वे केला प्रत्येक स्कीमचा, त्याचा DPR बनवला. मुश्रीफ साहेबांच्या सह्या प्रत्येक DPR त्याच्यावर आहेत. महाप्रस्ताव मुंबईला गेला, मुंबईला त्याला मान्यता मिळाली आणि मग त्यानंतर त्याचं टेंडर निघालं. आणि दादा मला सांगायला आवडेल की जल जीवन मिशनच्या अंतर्गत कर्जत जामखेडमध्ये एक वस्ती आणि एक गाव सुद्धा त्या ठिकाणी राहिलेलं आहे ज्या ठिकाणी आपण पिण्याच्या पाण्याची योजना ही मंजूर केलेली नाही. हे राजकारण म्हणून मी याच्याकडे बघत नाही, इथं खऱ्या अर्थाने विकास झाला पाहिजे. या जागेवर आदरणीय पवार साहेब आले होते, आदरणीय अजित दादा या ठिकाणी दुसऱ्यांदा आलेले आहे आणि माझ्या इलेक्शनच्या काळामध्ये या दोघांनी तुम्हा सर्वांना शब्द दिला होता की हा कार्यकर्ता म्हणजे मी, म्हणजे तुमचा कार्यकर्ता, पवार कुटुंबातला एक व्यक्ती, या भागातला विकास केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग माझ्या
काकाली आणि माझ्या आजोबाली जर त्या ठिकाणी शब्द दिला असेल आणि तुम्ही मला जर आशीर्वाद दिला असेल मताच्या माध्यमातून, तर हा कार्यकर्ता कुठेही कमी पडणार नाही, कुठेही त्या ठिकाणी मी कमी पडलेलो नाही। तर मी ह्या सगळ्या योजना या परिसराचा विकास करण्यासाठी त्या ठिकाणी आपण आणलेले आहेत। पण हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना याचं मुख्य कारण आहे की पुढची पिढी शिकली पाहिजे। एक आमदार काय करू शकत नाही, ही पुढची पिढी जर शिकली, ह्याच्यातलं कुणी कलेक्टर झालं, कुणी ग्रामसेवक झालं, कुणी इंजिनियर झालं, कुणी बिझनेसमॅन झालं, मोठा व्यापारी झाला, तरच या परिसराचा त्या ठिकाणी विकास होणार आहे। आणि त्यासाठी ज्या पद्धतीने बारामती क्षेत्रामध्ये आम्ही सर्वजण मिळून, पवारसाहेब असतील, अजितदादा असतील, ताई असतील, माझे आई वडील असतील, ते ज्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतात, तसंच काम कर्जत आणि जामखेडमध्ये आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय। दादा, अजून एक अनुभव तुम्हाला सांगतो की एक मुलगी आली होती माझ्याकडे, आजीला घेऊन आली होती, आजीला दिसत नव्हतं, आजीला बोलता सुद्धा येत नव्हतं। ती लहान मुलगी माझ्याकडे आली, त्याला 1.5 वर्ष झाले, मला म्हणले दादा की माझ्या आजीला तुम्ही पेन्शन चालू करा, डोल चालू करा, डोल। मी म्हणलं का ग, म्हणलं माझी आजी, माझ्या आजीवर माझं प्रेम आहे, पण आता तिला जमत नाही, जाता येत नाही कुठे। मग आपण कर्ज जामखेडचा सर्वे केला, आपले अधिकारी थोरबोले साहेब प्रांत अधिकारी, दोन्ही तहसीलदार, सर्कल तलाटी, BDO, ग्रामसेवक, सरपंच, आपले कार्यकर्ते पदाधिकारी, या सगळ्यांना विश्वासात घेतलं आणि त्या एका मुलीने केलेल्या विनंतीमुळे आपल्या कर्ज जामखेडमध्ये असे किती आहेत की ज्यांना अजूनपर्यंत डोल मिळत नाही, तर 7,500 लोक होते। आणि दादा मला सांगायला आवडेल, अशा लहान मुलींनी एका प्रांजळ मनाने त्या ठिकाणी विनंती केली आणि आपण 5,000 लोकांना त्या ठिकाणी डोल चालू करू शकलो आणि तो डोल आज त्या ठिकाणी त्यांना मिळतोय। तसंच आपण स्वस्त धान्य दुकानाच्या बाबतीत केलं, आमदार झाला 13,000 लोकांना अन्नधान्य मिळत नव्हतं, जे मिळायला पाहिजे ते चालू केलं आणि 20,000 इष्टांक त्या ठिकाणी आपण चालू केलेला आहे। आणि त्याच्याच बरोबर आमदार झाल्यानंतर 33,000 लोकांना धान्य सुरू झालेलं आहे। घरकुलच्या बाबतीत या भागामध्ये आपण पूर्वी खालून दुसरा असायचो, आज कर्जत जामखेड या जिल्ह्यामध्ये पहिलं आणि दुसरं कर्जत आणि जामखेड आहे। रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत पहिलं दुसरं आपण आहे विभागात, 52 तालुक्यात। त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर अनेक विषयांच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत आपण त्या ठिकाणी पुढे आहोत। हे करत असताना शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण काम करतच आहोत। आपण भारतातली जी सगळ्यात मोठी स्पर्धा असते महिलांची, कुस्तीची, ज्याला आपण इंटर युनिव्हर्सिटी लेवलचा, कधी महाराष्ट्रात आजपर्यंत दादा झालं नव्हतं। मी सहज नगरकर साहेब इथं आहेत, तात्या आहेत आणि आमचे दांडेभाऊ असतील, पिसाळराव असतील, आम्ही सगळे बसलो होतो आणि आमचे कार्यकर्ते, त्यांनी आयडिया आणली, मी बोललो की काय करता येईल आपल्याला, इथं स्पर्धा घेता येईल का। मग ठरलं कर्जतला स्पर्धा घ्यायची। मला असं वाटलं की ठीक आहे, पत्र पाठवलं, होईल नाही होईल माहित नाही, महाराष्ट्रातच झाली नव्हती तर कर्जतला कधी व्हायची। मग आपण युनिव्हर्सिटी पुणे याच्याकडनं पत्र पाठवलं दिल्लीला की कर्जतला आम्हाला भारतातली सगळ्यात मोठी महिलांची कुस्तीची स्पर्धा घ्यायची, आधी मान्यता मिळत नव्हती। ते म्हणले महाराष्ट्रात आजपर्यंत कधी झालं नाही, जमणार रे महाराष्ट्राला, आणि कर्जत तालुका कुठे आहे त्यांना माहितीच नव्हता। मग महाराष्ट्रालाच जमणार नाही, मोठ्या शहराला जमणार नाही, तर कर्जतला कधी जमणार। आम्ही पार विनंती केली, पुणे युनिव्हर्सिटीला विनंती केली आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केल्यानंतर मग कर्जत तालुक्याला तिथं ती स्पर्धा आली। पण ती स्पर्धा येत असताना उत्तर प्रदेशचे एक अधिकारी होते, ते आपल्याला विरोध करत होते। ते म्हणले हे यांना काय जमत नाही, जमणार नाही, महाराष्ट्राला तर कधीच जमणार नाही आणि कर्जतचं तर नावच घेत नव्हते। पण तरी आपण ती स्पर्धा आणली, ते अधिकारी जे विरोध करत होते आपल्याला ते सुद्धा त्या ठिकाणी आले। पहिल्यांदा खेळाडूंना, गेल्या 35 वर्षांना पहिल्यांदा खेळाडूंना आंघोळीला गरम पाणी मिळालं, जेवायला चांगलं अन्न मिळालं, त्यानंतर झोपायला चांगली व्यवस्था झाली, 3 मॅटवर पहिल्यांदा स्पर्धा झाली। ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत कधीच चांगल्या घडल्या नाही त्या कर्जतच्या भूमीने त्या ठिकाणी करून दाखवल्या।
आणि जो अधिकारी आपल्याला विरोध करत होता या महाराष्ट्राला देण्यासाठी, आपल्या या कर्जत आणि जामखेडला देण्यासाठी, तो अधिकारी जाता जाता इथल्या मातीला त्याला हातात घेतलं, कपाळाला लावलं आणि म्हणलं, या भूमीली जो मान सन्मान आम्हाला दिलेला आहे, या महाराष्ट्राच्या भूमीली, या कर्ज जामखेडच्या भूमीली, हे आम्ही आयुष्यात कधी विसरणार नाही, असा तो संदेश त्या ठिकाणी त्याला दिला। हे का करतो आपण? इथल्या मुलांना पंजाबवरनं पैलवान आल्यानंतर ती कसा असतो, कसे खेळ खेळतात, मुलीसुद्धा पैलवानकी करू शकतात, व्यासपीठ किती मोठं असू शकतं, ह्या सगळ्या गोष्टी डोळ्याली बघायला मिळतात। आपण साहित्यिक संमेलन घेतलं, तिथं मुलं आली, नाटक बघितलं, संगीत बघितलं, कविता बघितल्या, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी बघितल्या। आता पूर्वी महिलांना मुलींना एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर आपल्या कर्ज जामखेडमध्ये ऑडिटोरियम नव्हतं। आत्ताच आम्ही दादांना दाखवलं, दागास त्याचा खुश झाले, काही दिवसांपूर्वी आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलं। 8.5 कोटी रुपयाचं ऑडिटोरियम आणि AC ऑडिटोरियम, ज्या ठिकाणी आपली मुलं मुली तिथं कला क्षेत्र असू दे, कुठलं क्षेत्र असू दे, त्या ठिकाणी ते वापरू शकतात। अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक हे आहेत। मी आपल्या इथं असणाऱ्या लहान मुला मुलींना विनंती करतो, तुम्हाला शब्द द्यायचा आम्हाला। आहेत का मुलं मुली? कुठे आहेत? हात वर करा बरं। शब्द देणार का? अरे आवाज येत नाही राव। नक्की का? तुमचं स्वप्न, तुमच्या आई वडिलांचं स्वप्न हे आपल्याला पूर्ण करायचंय, करणार का? तुम्ही आई वडिलांचा आदर करणार का? शिक्षकांचा आदर करणार का? या भूमीचं नाव मोठं करणार का? नक्की का? तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात हिंमत आहे, तुमच्यात ताकद आहे। जाता जाता एवढंच सांगतो की हा तुमचा मोठा भाऊ, जिथं कुठं तुम्हाला मदत लागेल, जे कुठलं सहकार्य लागेल, तुम्ही माझे भाऊ बहीण आहात, तुमच्यासाठी हा कार्यकर्ता काही करेल, असा शब्द या ठिकाणी मी देतो। आणि हा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी मला शिक्षकांची खूप मदत झाली, प्रिन्सिपलची मदत झाली, सर्व शिक्षकांचं आणि प्रिन्सिपलचं मी आभार व्यक्त करतो। माझी टीम, माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्यांनी कुणी सहकार्य केलं, ज्या कंपनीने ही सायकल देण्यासाठी आर्थिक सहाय्य केलं, त्यांचं मी आभार व्यक्त करतो। ऊन असताना सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, त्यासाठी सुद्धा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो। आणि आता प्रातिनिधिक स्वरूपात काही सायकल आपण देऊ आणि मग आदरणीय अजितदादा या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील आणि मग त्याच्यानंतर जसे अधिकारी सांगतील तसं सायकलचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे। पण जाता जाता अजून एक विनंती, सायकलची काळजी घ्या, कुठेही खराब होऊन देऊ नका। पंचर झाली तर नीट करा, तुटली तुटणार नाही, चांगल्या क्वालिटीची 3 वर्षाची गॅरंटी आहे। पण तरी सुद्धा काही अडचण आली तर शिक्षकाला सांगा, आम्ही ते बघू। आणि जे जे मित्र मैत्रिणी तुमचे या सायकलच्या मदतीपासून वंचित राहिलेत त्यांची यादी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत 3 किलोमीटरच्या पुढची। आणि 2 ते 3 किलोमीटर हे आपण पुढच्या 3 महिन्यामध्ये त्या ठिकाणी ते देणार आहोत। त्यामुळे या सगळ्या सायकलची काळजी घ्याल, तुम्ही अभ्यास कराल आणि कोणतरी मोठं तुम्ही त्या ठिकाणी बनाल आणि ते तुम्ही बनारच बनणारच असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्जत जामखेड।